श्री स्वामी समर्थ. कशी आहात सर्वजण? मस्त असताल, स्वामींच्या सेवेमध्ये व्यस्त असताल. तर आपण काल पाहितलं की मार्बलचं देवघर कसं स्वच्छ करायचं, पण आपलं हे राहून गेलं की आपले देव कसे स्वच्छ करायचे. पण आज नेमकं मी देवपूजा झालेली आणि माझ्या लक्षात आलं की आपले देव कसे स्वच्छ करायचे हे सांगायचं राहिलं. पण देव पण पितळेचे असतात आणि तांब्याचे असतात. तर मग त्याचप्रमाणे मी इथं तांबे पितळेचे भांडे पण कसे स्वच्छ करायचे हे दाखवते. तुम्ही हेच सोल्युशन वापरून देव पण स्वच्छ करू शकता. त्यासाठी आज मी एक सोल्युशन तयार करते आणि त्या सोल्युशनने आपण काय करणार आहोत की आपले देव पण स्वच्छ होतील आणि हे तांबे पितळाचे भांडे पण स्वच्छ करतील. कारण आता जवळ दसरा आणि दिवाळी आली, त्याच्यामुळे सगळ्यांच्याच कडं हे तांबे पितळाचे देव असतील, भांडे असतील, तर ते स्वच्छ करायची वेळ आली. तर चला आपण ते सोल्युशन तयार करण्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहूया. तर मी साहित्य दाखवते तुम्हाला. तर हे पहा, आपल्याला लागणार आहे हे दही, त्याच्यानंतर लागणार आहे हे मीठ आहे, त्याच्यानंतर लागणार आहे आपल्याला लिंब. तर हे छोटे छोटे असल्यामुळे मी 2 लिंबाच्या फोडीत करून घेतल्यात. छोटं लिंबू असल्यामुळे, मोठं असेल तर तुम्ही एक घेतलं तरी चालेल. तुमचे जेवढ्या प्रमाणात तुमचे भांडी तर किंवा तुमचे जर जास्त असतील तर तुम्हाला जास्त हे तयार करावं लागेल. आता हे माझे अगदी थोडे, माझ्याकडे तसं पाहायला गेलं तर भांडे पण जास्त नाही आहेत तांबे पितळाचे, तर हे थोडेसेच आहेत. तेच मी तुम्हाला फक्त त्याचं सोल्युशन करून दाखवणार आहे. आणि आपल्याला काय पाहिजे, पाणी पाहिजे हे फक्त धुण्यासाठी, आणि एक कॉटनचा कपडा पाहिजे. तर हा मी एक कपडा घेतलाय कॉटनचा, ते आपण पुसून घेण्यासाठी. ठीक आहे, चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आपण काय करणार आहोत, हे जे मीठ आहे ना, तर ह्या दह्यामध्ये आपण सर्वप्रथम अगोदर मीठ टाकून घेणार आहोत. तर ह्याच्यामध्ये मी जवळजवळ 1 चमचाभर मीठ टाकून घेतलंय. त्याच्यानंतर हे जे मी छोटे छोटे लिंब हे केलेत ना, ते पूर्ण दोन्ही पण लिंब टाकून घेते. कारण जेवढं आंबट होईल ना तेवढं ते चांगलं होणार आहे. कारण आपले देव हे पितांबरीने नसतात घासायचे, आणि ह्यानी जरी देव आपण स्वच्छ केले तरी त्याच्यानंतर आपल्याला गुलाबजल वगैरे टाकून देव परत स्वच्छ करून घ्यायचे असतात. हे चांगलं. त्याच्यानंतर पहा, आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं एकत्र. हे लिंबू, दही आणि मीठ टाकलेलं हे छान प्रकारे एकत्र करून घ्यायचं. मी ही ओट्यावर करते कारण ही मार्बलचं ओट्या, आणि त्याच्यावर जर हे पडलं ना तर हे जे डाग पडतात लिंबाचे, तुम्हाला माहिती असेल, म्हणून मी ह्याच्यावर एक कपडा अंतरलाय आणि त्याच्यावर हे ठेवलंय. तर ह्याला कुठल्याही प्रकारची घासणीची आवश्यकता नाहीये, पण जर असेल तर तुमच्याकडे चांगल्या प्रकारची घासणी. आता हे कसं झालंय की माझं हे ताट आहे ना ऑलरेडी जरा थोडंसं स्वच्छच होतं, आणि दुसरे पितळाचे तांब्याचे माझ्याकडे बाकी काही जास्त नाहीये. पण हे जे आहे तेच दाखवते मी तुम्हाला. तरी पण पाहू शकता की जे ह्याला डाग वगैरे होतात ते पण पूर्ण निघून जात आहे. बघा, थोडं जरी लिक्विड टाकलं तर पूर्ण निघून जाते. लगेच किती स्वच्छ झालं पहिल्यापेक्षा, तुम्ही पाहू शकता. आता आपल्या इथं सिटी ठिकाणी जरा जास्त नसतात हे तांबे पितळाचे भांडे, नाही का, तांब्याचे पितळाचे भांडे. तर मग तिथं अचानक पितांबरी कधी असती कधी नसती. मग त्यावेळेस प्रश्न येतो की आता काय करायचं बाबा, आपल्याकडे पितांबरी तर नाहीये. मग त्यावेळेस जर हे सोल्युशन तयार केलं तर खूप चांगल्या प्रकारे. आणि आता गावाकडे दसऱ्याचं पूर्ण एक ना एक वस्तू साफ केली जाते. तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ झालंय हे माझं ताट. आणि पितांबरीने हात काळे वगैरे होतात, तसं ह्यांनी काय काळा वगैरे काही होत नाही, आपला एकदम हात स्वच्छ राहतो. हे पाहू शकता, बघा, कुठल्याही प्रकारचा डाग नाही राहिला, काय नाही, एकदम ताट अगदी स्वच्छ झालंय. तर आता हे काय करायचं की हे लगेच धुवून घ्यायचं. हे ह्याला असंच ठेवायचं नाही. हे तांब्याचं आहे ना, की पितळ्याच्याला थोडं ठेवलं तरी चालतं, पण तांब्याच्याला हे असं लावून ठेवायचं नाही, लगेच धुवून काढायचं. तर चला मी इथं धुवून घेते, पण इथं ह्या पाण्यामध्ये स्वच्छ धुतलं जाणार नाही. तर मी नळाखाली इथं आता फक्त तुम्हाला दाखवते थोडंसं धुवून. हे पहा, आता हे नळाखाली धुवून आणलं मी. तर ह्या कपड्याने काय करायचं, आपल्याला हे स्वच्छ पुसून घ्यायचं कॉटनच्या कपड्याने. म्हणजे कसं होतं, पुसल्यानंतर त्याच्यावरती डाग शिल्लक नाही राहणार, म्हणजे ते पाण्याचे पण डाग राहत नाहीत आणि हे स्वच्छ असं पुसलं जातं. हे पहा,
एकदम चकाचक वाटतंय. आता हे पहा, ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये फरक तुम्हाला दिसून येतात. ह्याच्यावर किती डाग आहेत आणि हे एकदम स्वच्छ होऊन गेलं हे आपलं ताट. तर त्याचप्रमाणे काय करायचं आता आपल्याला की हे पण घासून घ्यायचं. तर बघा तुम्ही ह्याच्यावर फक्त टाकते मी, तुम्हाला दिसून येत असेल. हे बघा लगेच फरक किती पडतोय. फक्त असं चोळायला काही जोर पण नाही लागत जास्त, फक्त असं चोळून घेतलं तरी होऊन जाते. फक्त तुमचं दही हे आंबट असावं, नसेल तर तुम्ही लिंबू वगैरे टाकलं तरी चालतंय त्याच्यामध्ये. आता जे माझ्याकडं होतं अवेलेबल दही ते थोडंसं पातळच होतं, जास्त काही घट्ट नव्हतं. पण तरी पण हे बघा किती स्वच्छ निघलं, एकदम चकाचक निघलंय. आणि जर तुम्हाला वाटत असेल की थोडंसं जोर देऊन अजून घासलं तर अजून स्वच्छ निघेल, तर ह्याच्यामध्ये जे लिंबू आपण कापतो ना ते सालीनी असा जोर द्यायचा की अजून छान निघेल. बघा पाहू शकता. तुम्ही पाहू शकता किती स्वच्छ झालं. तर ह्याला पण मी धुवून घेते आणि आपण ही पितळाचं पण ट्राय करू. चला हे धुवून घेते मी. आणि हे पहा मी आता धुवून घेतलंय. आता ह्याला आपण पुसून घेऊया. असं स्वच्छ पुसून घ्यायचं. हे बघा आता आपण ते दोन्ही झाले. आता ह्याच्यानंतर माझ्याकडं पितळाचं भांडे नाही येतं, पण हे आपलं निरंजनी होती तर त्याला मी तुम्हाला साफ करून दाखवते. निरंजन हे पहा किती स्वच्छ झालंय. आणि तुम्हाला जर वाटत असेल की अजून मी त्याला चकाकी पाहिजे तर अजून थोडंसं घेऊन तुम्ही परत अजून थोडंसं घासू शकता. तर हे आता स्वच्छ पाण्यात मी नळाखाली धुवून घेते सर्व. तर पहा हे आपलं सर्व स्वच्छ झालेले आहेत. तांब्याचे पण ते ताट आणि तांब्या, आणि हा पितळेचा पण निरंजनी, आणि ते एक समई आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.